हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 5वा दिवस, 5वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा आपला 5वा दिवस, 5वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, आपल्याला ही संधी उपलब्ध झालेली आहे, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपल्याला ही ऑनलाईन भगवद्गीता जी आहे आपण प्रत्यक्षात शिकतो आहोत. कुठलाही अडथळा जरी आला तरी कृष्ण सेवक जे आहे ते तत्पर असतात आणि काही तुम्हाला तो जो कोर्स आहे 18 दिवसाचा तो उत्तम पद्धतीने पार पडतो. तशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा प्रश्न आहे रोजप्रमाणे, आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं? कोणाला कालचा अध्याय कुठला होता? नाव काय होतं? हरे कृष्ण, कोण सांगेल मला? ज्ञानकर्म संन्यास योग. ते खूप छान माताजी. हरे कृष्ण. अजून काय आपण पाहिलं कालच्या अध्यायात? भगवान श्रीकृष्णाने 4 म्हणजे ते त्यांचे 4 काय संप्रदायापैकी प्रभुपाद हे 32वे हे माधवाचार्य म्हणजे संप्रदाय ब्रह्म गुरु माधवाचार्यापासून ते ब्रह्म संप्रदाय, गौड ब्रह्म संप्रदाय. नंतर मग भगवान श्रीकृष्णांनी 4 वर्ण आणि 4 आश्रम स्थापित केले समाज व्यवस्था सुरळीत चालण्याकरता, उन्नती करता. आणि ते अजून कोणाला काही प्रयत्न करायचा आहे? माताजी खूप छान सांगतायत. हरे कृष्ण. सगळ्यांनी बोललं पाहिजे. श्रीकृष्णांनी सांगू? हा सांगा. श्रीकृष्णांनी सूर्यदेवांना पहिले सांगितलं, मग सूर्यदेवांनी मानव पिता मनुला सांगितलं, मनुंनी इक्ष्वाकू याला सांगितलं. अशी गुरुचर्येच्या परंपरा प्रमाणित सुरू झाली. खूप छान माताजी. हरे कृष्ण. खूप छान. हरे कृष्ण. तर आपण कालचा आपला होता ज्ञानयोग. तर भगवंतांनी आपल्याला
भगवंत कोण आहेत आणि त्याबद्दल एक थोडस वर्णन कालच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. कारण की आपल्याला कर्म जो आपला तिसरा अध्याय होता, कर्मयोगामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की कर्म हे भगवंतांच्या संतुष्टीसाठी करा, त्यांच्या आनंदासाठी करा. कर्मकांडाचा कर्मयोग करा. नेमके भगवंत आहेत कोण, भगवान कोण आहे, जे षड ऐश्वर्याने युक्त असे कोण आहेत? तर मग थोडासा इतिहास कुठेतरी काल भगवंतांनी चौथ्या अध्यायात सांगितला. आणि तो इतिहास सांगण्याचं कारण असं आहे की हे जे गीतेचं हे जे तत्वज्ञान जे आहे हे अपौरुषेय आहे. आणि ते काही भगवंतांनी प्रथम ते अर्जुनाला सांगत नाही आहे, तर त्याच्या मागे त्याचा इतिहास आहे की तो अनेक वर्षापूर्वी विवस्वान यांना सांगितला गेलेला आहे. आणि मग म्हणजे जे भगवंतांनी त्यांच्या शिष्यांमार्फत म्हणजे गुरु शिष्य परंपरा जी आहे ती प्रस्थापित केलेली आहे. आणि त्या परंपरेद्वारे ते ज्ञान मग विवस्वान यांनी मनु यांनी इक्ष्वाकू यांना आणि इक्ष्वाकू राजांनी पृथ्वीवर आणून ती मानव समाजामध्ये ते जे काही ज्ञान आहे ते त्या पद्धतीने किंवा ते ज्ञान पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा अशा पद्धतीने ते पुढे जात होतं. पण ते ज्ञान कुठेतरी लुप्त झालं आणि म्हणून पुन्हा नव्याने ती प्रस्थापित करण्यासाठी ती गुरु शिष्य प्रणाली जी आहे ती कुठेतरी लुप्त झालेली होती. ते ज्ञान कुठेतरी लुप्त झालेलं होतं आणि म्हणून पुन्हा भगवंत जे आहेत त्यांनी ती गुरु शिष्य प्रणालीची स्थापनाही केली. पुनर्स्थापना आपण म्हणू शकतो. आणि ते तत्वज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा अर्जुनामार्फत आपल्या सगळ्यांना सांगितलं. आणि मग हे सगळं करत असताना म्हणजे हाही एक मुद्दा आहे की भगवंत केव्हा केव्हा अवतीर्ण होतात. आणि भगवंताने दुसरं पण उदाहरण सांगितलं किंवा कारण सांगितलं की परित्राणाय साधूना म्हणजे भक्तांच्या उद्धारासाठी, भक्तांच्या आनंदासाठी भगवंत येतात. आणि त्याचबरोबर दुष्ट जे आहेत तर त्यांचा विनाश करण्यासाठी, त्यांचा संहार करण्यासाठी भगवंत अवतीर्ण होतात. म्हणजे जिथे जेव्हा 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 जिथे जिथे अधर्म पसरलेला आहे, जिथे जिथे अराजकता वाढलेली आहे, तर हे सृष्टी चक्र जे आहे ते सुरळीत ठेवण्यासाठी भगवंत अवतीर्ण होतात. भगवंतांनी तिसऱ्या अध्यायातच सांगितलेलं आहे, कर्म मलाही चुकलेलं नाही आहे. आणि त्यामुळे हे जे ब्रह्मांड हा सृष्टीचा पसारा जो भगवंतांनी मांडलेला आहे तर ते सुरळीत चालण्यासाठी भगवंत अवतीर्ण होतात हे कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग ते तत्वज्ञानामध्ये काय आहे तर हे जे समाज व्यवस्था जी आहे, ते जे राज्य जे आहे ते सुराज्य होण्यासाठी भगवंतांनी 4 आश्रम म्हणजे 4 वर्ण आणि आश्रम म्हणजे आपल्यामध्ये जे गुण आहेत त्यानुसार आपण जे कौशल्य आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी गुण आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी कौशल्य आहे, तर त्यानुसार ते काय व्यवसाय करू शकतात, कसा प्रपंच चालवू शकतात, तर त्यानुसार त्यांनी वर्ण आणि आश्रम ह्या पद्धतीने त्यांनी वर्णाश्रम जे अधर्म जो आहे किंवा जी संस्था जी आहे किंवा जी व्यवस्था जी आहे त्याची निर्मिती कुठेतरी भगवंतांनी केलेली आहे ते सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कालच्या अध्यायामध्ये आपण जे पाहिलं की आपल्याला भगवंतांनी कर्म जे आहे आपण ज्ञानयुक्त कर्म केलं पाहिजे किंवा आपल्या बुद्धीने आपण बुद्धीला सक्षम केलं पाहिजे की ज्ञान काय आहे, दिव्य ज्ञान काय आहे, भगवंताच्या आनंदासाठी आपण कर्म केलं पाहिजे. आणि नाहीतर मग काय होतं, आपण कर्माच्या परिणामाने बद्ध होतो. आणि मग ते काय होतं की विकर्म आणि कर्म म्हणजे आपल्याला किंवा सकाम कर्म सुद्धा आपण म्हणू शकतो की त्याच्या परिणामांनी बद्ध होतो. आणि मग पुन्हा आपण जन्म जन्म मृत्यूच्या विळख्यामध्ये अडकतो. पण जर आपण ते कृष्णाच्या आनंदासाठी केलं, भगवंता कोण आहेत हे समजून आपण आपलं कर्म केलं, कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत केलं, तर त्या कर्माचं अकर्म होतं. आणि जिथे अकर्म होतं तिथे काय होतं, तिथे मुक्तीचा मार्ग मोकळा होतो. हे कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग हे भगवंतासाठी मग त्याच्यासाठी विहित कर्म आपल्याला सांगितलेले आहेत, जे शास्त्रांमध्ये सुद्धा त्याचं प्रमाण आहे, गुरु सांगता आहेत, ऋषी मुनींनी सांगितलेलं आहे. तर मग हे असं कर्म किंवा कसं ओळखायचं, कारण आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे आपण बद्ध आत्मा आहोत. आपली जी बुद्धी जी आहे, आपलं मन जे आहे, ह्या 3 गुणांच्या अध्यक्षतेखाली असल्यामुळे, त्यांच्या नियंत्रणाखाली असल्यामुळे कुठेतरी ह्या देहधारी जीवाभोवती बद्दल असलेली आसक्ती, या भौतिक संसाराबद्दलची, भौतिक प्रपंचाबद्दलची असलेली आसक्ती जी आहे
त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला योग्य अयोग्य समजत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला गुरूंचं आश्रय घेणं गरजेचं आहे. आणि मग पुन्हा गुरु कसे हवेत, तर परंपरेतून आलेले असले पाहिजेत. आणि इथेच आपण काल कुठेतरी थांबलेलो होतो. आजचा आपला अध्याय आहे कर्म संन्यास योग, कृष्ण भावना भावित क्रिया. आणि मग त्याच्यामध्ये आजच्या अध्यायामध्ये आपल्याला भगवंतांनी काय सांगितलेलं आहे, की संन्यास किंवा कर्मयोग, अर्जुनाचा परत कुठेतरी गोंधळ झालेला आहे. आणि कारण की बघा, भगवंत एकीकडे सांगता आहेत की कर्म करा आणि दुसरीकडे सांगता आहेत की तुम्ही जेव्हा ज्ञान घेता, दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते किंवा दिव्य ज्ञान म्हणजे कुठलीही तुम्ही गोष्ट केली, संन्यास घेतला आणि भगवंतांची उपासना केली, साधना केली, भक्ती केली, तरी तुम्हाला त्या दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. आणि तुम्ही भक्तियुक्त कर्म जरी केलं तरी तुम्हाला त्याचं दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. तुमचा मुक्तीचा मार्ग मोकळा होतो किंवा तुमचा बद्ध आत्मा मुक्त होतो. मग कशाला मी कर्म करायचं? त्याच्यापेक्षा मी संन्यास घेईन. म्हणजे नेमकं काय श्रेष्ठ आहे? कुठेतरी हा गोंधळ पुन्हा अर्जुनाचा आहे. तो अर्जुनाचा आहे का? नाही. अर्जुन आपलं प्रतिनिधित्व करता आहेत. त्यामुळे तो मुळात आपला गोंधळ आहे. आणि तोच प्रश्न आहे की संन्यास की कर्मयोग. आणि मग भगवंत सांगता आहेत कर्मयोग विशिष्यते. मग कर्मयोग कसं श्रेष्ठ आहे, पुन्हा त्याचं वर्णन आलेलं आहे. आपण जेव्हा निष्काम कर्म करतो ते कसं आपल्याला कर्मबंधनातून मुक्त करतं, याचं पण वर्णन आहे. आणि एक शांती सूत्र आहे की आपल्याला जो आपण ज्या शांतीच्या मागे लागलेलो आहोत किंवा जी शांती आपण शोधत असतो, तर ते शांती सूत्र काय आहे, तर ह्या भगवद्गीतेमध्ये शेवटच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे. आणि तिथेच आपण बघणार आहोत आजच्या अध्यायामध्ये अर्जुनाचा गोंधळ जसा मी सांगितला. अर्जुन म्हणतायत, अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणते अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता अर्जुनाचा हा गोंधळ का उडला आहे बरं? तर त्याचं कारण असं आहे की भगवंतांनी जे अर्जुनाचे जे बेसिक प्रश्न होते की त्यांना ह्या सगळ्यांबद्दल करुणा वाटत होती. मग भगवंतांनी कुठेतरी ज्ञानाची दृष्टी दिलेली आहे. भगवंत काय सांगता आहेत की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. म्हणजे अर्जुन जे आहेत ते ज्यांचा युद्धभूमीवर ज्यांना मारणार आहेत किंवा ज्यांचा मृत्यू होणार आहे, ज्याला आपण वीरगती मरण म्हणू शकतो, तर हे सगळं जे होणार आहे त्याचं काय आहे, तर ते शरीर जे आहे ते शरीर तिथे त्याचं नष्ट होणार आहे, जे नाशवंतच आहे. पण तो आत्मा जो आहे तो चिरंतन आहे, हे कुठेतरी भगवंतांनी सांगितलं. मग अर्जुनाचा दुसरा प्रश्न असा होता की आनंद आनंद कसा मला मिळेल? मग त्याच्यावर भगवंतांनी कर्मकांड सांगितलेलं आहे की तू एक क्षत्रिय आहेस, तू एक राजा आहेस, तू एक नेता आहेस. त्या नेत्याचं आचरण कसं असलं पाहिजे, एका राजाचं आचरण कसं असलं पाहिजे, एका सेनापतीचं, तू एका सैन्याला तू प्रतिनिधित्व करतो आहेस, ही एवढी सगळी सैन्य तू घेऊन आलेला आहेस. तर त्यामुळे तू क्षत्रिय असल्यामुळे प्रजेचं रक्षण करणं, सीमेचं रक्षण करणं, धर्माचं रक्षण करणं, तर हे तुझं इति कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. इथे कुठेतरी भगवंतांनी त्याला कर्माबद्दल सांगितलेलं आहे. मग अर्जुनाचा पुढचा प्रश्न होता की यांना जर मी मारलं तर पापी प्रतिक्रिया मला लागेल. मग भगवंत सांगता आहेत पुन्हा बुद्धियोग. बुद्धियोग हा भक्तियोग आहे. तुम्ही जे कर्माबद्दल भगवंतांनी आता सांगितलं, तू तू क्षत्रिय आहेस, तुला कर्म केलं पाहिजे, पण मुळात ते कर्म जे आहे ते तुझं कुठे आहे? जो बुद्धियोग हा भक्तियोग आहे. म्हणजे बुद्धियोग काय आहे की ज्ञानयुक्त कर्म. तुम्ही ज्ञान घेऊन कर्म करा. मग ज्ञानयुक्त कर्म काय आहे की आपण ज्यांना या युद्धभूमीवर आपण जे काय म्हणू शकतो की ज्या युद्ध करणार आहोत किंवा ज्यांचा मृत्यू होणार आहे, तर पुन्हा काय आहे की त्यांचं फक्त वस्त्र बदललं जात आहे, म्हणजे शरीर बदललं जात आहे, आत्मा तर चिरंतन आहे. भगवंतांनी ते नियोजन आधीच करून ठेवलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण हे कर्म करतोय, भगवंतांच्या संतुष्टीसाठी किंवा भगवंतांनी सांगितलेलं आहे म्हणून आपण ते कर्म करतो आहे. हा बुद्धियोग आहे, हा भक्तियोग आहे.
आणि जेव्हा बुद्धी या आपण भक्तियुक्त कर्म करतो किंवा बुद्धियुक्त कर्म करतो किंवा ज्ञान हे जे आपल्याला आपल्याला माहिती आहे की तिथे द्वैताची भावना नाही आहे किंवा आपण भगवंतासाठी करतो आहोत, ते कर्म राहत नाही, ते काय होतं, अकर्म होतं. मग अकर्म जे असतं त्याच्या परिणामांनी आपण बद्ध नसतो आणि म्हणून तिथे भगवंत सांगताय की तुला पापी प्रतिक्रिया लागणार नाही. मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील, मग पुन्हा कर्मयोग. मग भगवंत पुन्हा काय सांगत आहेत की कर्मकांडाचा कर्मयोग कसा करायचा. मग तू ज्ञान काय आहे ते ज्ञानयुक्त कर्म जेव्हा करशील तेव्हा निश्चित तू कर्मकांडाचा कर्मयोग करशील, तुझ्या कर्माचा यज्ञ होईल, असं कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भगवंत सांगता आहेत की परंतु जो माताजी हरे कृष्ण माझं हरे कृष्ण. परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. 3.18 मध्ये सांगतात, आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याचीही गरज नसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग पुन्हा भगवंत तिसऱ्या अध्यायात काय सांगत आहेत की जो ऑलरेडी भक्तियुक्त कर्म करतो आहे किंवा जो भगवंताचा भक्त आहे, जो मतपरायण झालेला आहे, भगवंतांना समर्पित भावनेने भगवंताची भक्ती करतो आहे, ज्याला त्याच्यामुळे आत्मसाक्षात्कार झालेला आहे. आत्मसाक्षात्कार काय आहे की आपल्यामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याचंच आपल्याला दर्शन होणं, त्याची जाणीव होणं, त्याचं दर्शन होणं, तो साक्षात्कार जो आहे. मग असा जो देहधारी जीव आहे तर त्याच्यासाठी कुठलंही विहित कर्म हे कर्म उरतच नाही, कारण की त्याच्यासाठी त्याच्यामध्ये द्वैताची भावना नाही आहे. तर तो त्याचं प्रत्येक कर्म हे कृष्ण भावनाभावित कर्म आहे आणि ते त्याला माहिती आहे. असा जो देहधारी जीव आहे किंवा असे जे साधू पुरुष आहे, जे संत आहे, जे महात्मा आहे, जे गुरुपदावर आहेत, ते कुठलंही कर्म जे आहे ते भगवंताची सेवा म्हणूनच करत असतात किंवा त्याच बुद्धीने करत असतात. ते अकर्म झालेलं असतं त्यांच्या कर्माचं. आणि म्हणून बाकी जे आपल्या भौतिक काय म्हणू शकतो आपण प्रपंचामध्ये किंवा आपल्या सामान्य लोकांसाठी जे कर्म विकर्मामध्ये ते अडकत नाही किंवा कर्मकांडासमध्ये आपल्याला जे सांगितलेलं आहे, जे हे विहित कर्म आहे, तर ते त्यांना कर्तव्य म्हणून त्यांनी नाही केलं तरी चालतं. आणि भगवंत सांगत आहेत की ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे तर अशा सजीवांनी फक्त भगवंताची सेवा केली, भक्तियुक्त कर्म केलं तरी त्याचं फलित त्यांना मिळतं, हे कुठेतरी भगवंत सांगतायत. मग अर्जुनाचा परत गोंधळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अर्थतः हे पार्था, सर्व कर्म यज्ञाचे पर्यावरण दिव्य ज्ञानामध्येच होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपल्याला सामान्यांसाठी की आपल्याला एक एक यज्ञ सांगितलेले आहेत, विहित कर्म सांगितलेली आहेत. मग तुम्ही दानादी कर्म करा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही आपल्याला कलियुगामध्ये नामस्मरण सांगितलेलं आहे, तुम्ही ज्ञान घ्या, तुम्ही ज्ञान घेता घेता भगवंताची भक्ती करा, असे वेगवेगळे भगवंतांनी टप्पे सांगितलेले आहेत. तुम्ही तपस्या करा, तुम्ही प्रसाद ग्रहण करा, असे वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना परत काय होतं की कुठेतरी आपल्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. मग दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर कुठेतरी मुक्तीचा मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. म्हणजे हे सगळं जर होणार असेल तर मग कशाला सुरुवातीलाच युद्ध करा. अर्जुनाचा पुन्हा तोच प्रश्न आहे आणि तो गोंधळ उडालाय. मग मी कर्म करू का मी ज्ञान घेऊ, मी नेमकं काय करू, असा प्रश्न आहे. आणि म्हणून त्याच्यावर भगवंतांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकाचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत, योग्याने सज्ज होऊन उभे राहा आणि लढ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत पुन्हा एकदा अर्जुनाला काय सांगता आहे की तुझा जो तुझं जे जी काही शंका असेल त्याला पहिले ज्ञानरूपी शस्त्राने ती शंकेचं तू निरसन कर. आणि तू ज्ञान म्हणजे जे आपण पुन्हा मगाशी बोललो तेच की तू समोरच्यांना ज्यांना कोणीही तू त्यांचा जिथे मृत्यू होणार आहे तर त्यांचा मृत्यू खरंच होणार आहे का, ते फक्त वस्त्र चेंज करणार आहेत किंवा वस्त्र जे आता आता जो देह जो आहे तो देह बदलला जाणार आहे, जो नाशवंत आहे. आणि
हे जे सगळं हे तो युद्ध करणार आहे, तर ते तू पुन्हा भगवंताच्या आनंदासाठी करणार आहेस. त्यामुळे तू कुठलाही विचार न करता तू सज्ज हो आणि उभा राहा आणि लढ, असं कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग कर्म की भक्ती असा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे आणि त्यांनी तो विचारलेला आहे. तो अर्जुनाचा प्रश्न नसून तो आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. श्री भगवानुवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग, संन्यास आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत सांगत आहेत की कर्माचा त्याग म्हणजे संन्यास किंवा म्हणजे कर्मात कुठलंही कर्म करायचं नाही आणि संन्यास घ्यायचा आणि किंवा आणि भक्ती म्हणजे हे दोन वेगवेगळे मार्ग आहेत. ते मुक्तीसाठी चांगले आहेत, पण ह्या दोघांपैकी जे आहे तर भक्ती सेवेतील कर्म जे आहे हे कुठल्याही त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे उदाहरण पण आहे, पण आधी आपण थोडंसं पुढे जाऊया. एक गोष्ट सांगते आणि अजून एक आपण भक्ती रसामृत सिंधू मधला एक हे आहे श्लोक आहे तो पण बघूया. ही एक छोटीशी गोष्ट आहे. ही नृगराजाची गोष्ट आहे. ही भागवतम मधली गोष्ट आहे. नृगराजा असा होता की तो ना एक राजा होता आणि उत्तम असं राज्य सांभाळत होता आणि कुठल्याही म्हणजे दानादी कर्म असेल की आपल्या प्रजेला आनंदी राहण्यासाठी सर्वतोपरी तो प्रयत्न करत होता आणि असं खूप छान सगळं करत होता. वेगवेगळे यज्ञ करायचा, भरपूर दानधर्म करायचा आणि प्रजा कशी सुखी राहील, माझं राज्य कसं सुखी राहील, सतत त्याचा विचार करायचा आणि तसा तो प्रयत्नशीलही होता आणि तशी तो कृतीही करायचा. एकदा असंच झालं, त्यांनी ठरवलं की यज्ञ करायचं आणि मग यज्ञामध्ये यज्ञ केल्यानंतर दान करण्यासाठी ब्राह्मणांना बोलवलं आणि प्रत्येक ब्राह्मणाला त्यांनी असं नियोजित केलं होतं की 10,000 गायी द्यायच्या. नुसते 10,000 गायी द्यायच्या का नाही, तर त्या अशा उच्च वस्त्र अशा त्यांना परिधान करायचे. त्याच्यानंतर विविध अलंकार त्यांना परिधान करायचे. अशा सुशोभित गायी त्यांना दान करायच्या. प्रत्येक ब्राह्मणाला 10,000 गायी. आणि मग त्या पद्धतीने त्यांनी मग पहिल्या ब्राह्मणाला मग त्यांनी संकल्प सिद्धीस जाऊन म्हणजे संकल्प सोडला आणि त्या 10,000 गायी दिल्या आणि मग तो ब्राह्मण पण खूप छान खुश झाला, आनंदी झाला आणि तो तो 10,000 गायींचा कळप घेऊन निघाला. पण वाटेत असं झालं की त्यातली एक गाय जी आहे ती पळत पळत पुन्हा मागे फिरली आणि पुन्हा ज्या इतर बाकीच्या ज्या गायी होत्या त्याच्यात मिसळली. मग आता एक एक ब्राह्मण गेला, मग दुसरा ब्राह्मण आला. मग त्यांचं ते सुरूच होतं ना, राजाने भरपूर जणांना दान करण्यासाठी बोलवलं होतं. मग दुसऱ्या ब्राह्मणाला गायी देण्यासाठी मग पुन्हा तेच की 10,000 गायी मोजल्या आणि त्याच्यामध्ये संकल्प सोडून पुन्हा त्यांनी तो त्या ब्राह्मणाला 10,000 गायींचं दान दिलं. आणि तितक्यात तो पहिला ब्राह्मण जो गायी घेऊन गेला होता तो आला आणि तो म्हणाला की माझी यातली एक गाय पळत पळत इकडे आलेली आहे, ते ती ह्या गायींमध्येच मिसळलेली आहे, तर माझी गाय मला परत द्या. मग तो दुसरा ब्राह्मण म्हणाला, नाही, पण आता मला दान दिलेले आहेत, आता ती गाय माझी झाली, त्यामुळे आता ती तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही दुसरी गाय घ्या. ते म्हणतात की नाही, पहिले ब्राह्मण जे आहेत ते म्हणतात नाही, पण मला ऑलरेडी दान दिलेलं आहे, दान दिलेली गोष्ट परत पुन्हा दान देऊ शकत नाही. आणि मग असा त्यांचा थोडासा संवाद वाद काय तो झाला. राजा हे सगळं बघत होता. राजा म्हणाले की तुम्ही असं करा की मी तुम्हाला एका गायीच्या बदल्यात मी तुम्हाला अजून गायी देतो आणि अजून 10,000 गायी देतो आणि अशाच पद्धतीने तुम्ही कृपया नाखुश होऊ नका आणि असं तुम्ही हिरमुसून जाऊ नका की आता त्या गायी मिसळल्या त्याच्यामध्ये आपण काही नाही करू शकत. तर कोणीतरी एकाने, तर ते दोघंही तयार नव्हते, कारण की ते म्हणे की आम्हाला दुसरं काही नको, तुम्ही आम्हाला यथोचित दान दिलेलं आहे तर आम्ही फक्त आमचंच दान घेऊन जाणार. आणि असं कुठेतरी तो तिथेच ते काय म्हणू शकतो वाद संवाद झाला. पण त्याच्यानंतर ते दोन्ही ब्राह्मण असंतुष्ट होऊन तिकडनं निघून गेले. त्याच्यानंतर बराच काळ लोटला, ती घटना पण सगळेच विसरले किंवा असं काही. आणि मग तो राजा आपलं राज्य छान पद्धतीने चालवत होता आणि मग नंतर शेवटी वार्धक्य आलं, मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर
कालच आपण पाहिलेलं आहे, मृत्यू झाल्यानंतर काय होतं, आपण जे काही कर्म करतो तर त्याचा बॅलन्स कुठेतरी त्याची नोंद झालेली असते, हो की नाही? मग तसेच त्या मृगराजाचंही झालं, त्याची नोंद झालेली होती. यमदूत बघतायत की बाबा यांनी काय काय केलं आहे. खुश झाले यमदूत, कारण की खूप छान कर्म केलेली आहेत, किती दान केलेलं आहे, लोकांना आनंदी ठेवण्यासाठी किती प्रयत्नशील राहिलेले आहेत, राज्य किती सुंदर पद्धतीने सांभाळलंय वगैरे सगळं बघतायत, छान छान छान. पण एक त्यांना तिथं दिसलं की तिथे मृगराजांनी ब्राह्मणाला असंतुष्ट ठेवलेलं आहे. आणि मग काय झालं, मग त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे सगळी पुण्यकर्म आहेत, पण एक पापकर्म आहे, एक विकर्म आहे. आधी काय भोगायचंय सांगा? मृगराजा म्हणाले पापकर्म. मग झालं, त्याचा परिणाम असा झाला की त्यांचा जन्म, एका सरड्याचा त्यांना जन्म मिळाला. आणि मग तो सरडा जो आहे तो एका विहिरीमध्ये अडकून पडला. विहिरीमध्ये अडकून पडल्यानंतर अनेक वर्ष तो प्रयत्न करतो आहे, पण तो त्या विहिरीतनं काही बाहेर आला नाही. आणि मग अनेक वर्षांनी ज्या ज्या जी विहीर ज्या जंगलामध्ये होती, त्या जंगलामध्ये कृष्ण आपल्या मुलांसोबत फिरायला आले, भगवान श्रीकृष्ण. आणि त्यांच्या मुलांनी खेळता खेळता पाहिलं की तो एक सरडा जो आहे तो खूप प्रयत्न करतोय, पण तो काय बाहेर पडत नाहीये. मग त्यांनी भगवान श्रीकृष्णाला सांगितलं की जरा त्याला मदत करा आणि बाहेर काढा. भगवान श्रीकृष्ण आले, हात लावला सरड्याला, वर काढलं, विहिरीच्या बाहेर काढलं. भगवंतांचा हात लागल्याबरोबर त्या सरडा जो होता तो त्याच्या मूळ रूपात आला. मृगराजा आपल्या मूळ रूपात आले आणि त्यांना त्यांच्या चुकीची जी काय आहे ती जाणीव झाली. आणि त्यांनी सांगितलं की मी मी सगळी कर्म केली भगवंता, पण मी जी कर्म केली मी ते माझं राज्य, मी माझ्या आनंदासाठी केलं, किंवा ते कर्म मी माझं कर्म समजून केलं, आणि त्यामुळे मी त्या कर्माच्या बंधनात अडकलो. आणि ही माझी चूक मला समजली आहे, मला उमजली आहे. तेच कर्म जर मी तुमच्या संतुष्टतेसाठी केलं असतं, तुमच्या आनंदासाठी केलं असतं, तर निश्चितच मला आज मुक्ती मिळाली असती. पण नंतर काय झालं, भगवंतांचा स्पर्श झाला आणि भगवंतांनी त्याचा मार्ग मोकळा केला, त्याचा उद्धार केला. तर अशी ही मृगराजाची गोष्ट आपण भागवतम मध्ये पाहिलेली आहे, भागवतम मध्ये सांगितलेली आहे. आणि हे भक्ती रसामृत सिंधू मध्ये एक श्लोक आहे, प्रपंचिकताय बुद्ध्या हरी संबंधी वस्तुना मुमुक्षुभी परित्यगो वैराग्यम फाल्गु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असेच म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला त्याग काय आहे, की इथे भगवंतांनी जे सांगितलेलं आहे की कर्माचा त्याग, संन्यास, म्हणजे आपण तिसऱ्या अध्यायातही पाहिलेलं आहे की आपण जर वेळेच्या आधी संन्यास घेतला तर काय होतं, वेळेच्या आधी संन्यास घेतला तर आपण पुन्हा त्या भौतिक जीवन जे आहे ते कुठेतरी आपण व्यथित करत नाही. आणि मग वेळेच्या आधी संन्यास घेतल्यामुळे पुन्हा आपण त्या इंद्रिय इच्छा ज्या आहेत त्या कुठेतरी मनात डोकं पाहतात. आणि मग काय होतं, तो मिथ्याचार होतो, हो की नाही? पण तेच जर आपण भक्तियुक्त कर्म केलं, भगवंताला स्मरून कर्म केलं, तर आपण आपलं जीवनही व्यथित करतो. आणि आपल्या इंद्रिय जे आहे ते भगवंताच्या सेवेसाठी आपण त्यांना आपण तशा पद्धतीचं आपण जडणघडण करतो. आणि आपण इंद्रियांची शुद्धता करतो, आपल्या चेतनेची शुद्धता करतो, आणि निश्चित आपण आपल्यातला सात्विक भाव जो आहे तो वाढवतो. म्हणजेच भगवंत इथे काय सांगता आहेत की भक्ती युक्त कर्म हे त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हा श्लोकाचा अर्थ असा आहे की मोक्ष प्राप्तीसाठी असलेले लोक. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की आपण जर त्याग केला, मग सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा म्हटला, तर भौतिक गोष्टींचा त्याग करायचा असं म्हटलं, तर आता आपल्या घरात सध्या काय आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणाकडे मोबाईल आहे, कोणाकडे लॅपटॉप आहे. तर मी म्हंटल की चला आता तुम्ही भगवद्गीता शिकतायत, 5वा अध्याय आलेला आहे, मोबाईलचा त्याग करा, लॅपटॉपचा त्याग करा, कराल का तुम्ही? हरे कृष्ण. पटकन सांगा, हो नाही? नाही करणार, का? तिथं भौतिक गोष्ट कारण त्याच्यातून पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याची गरज लागणार आहे त्या मोबाईलची. कशासाठी? दुसरा अध्याय ऐकण्यासाठी. खूप छान. हरे कृष्ण.
म्हणजे आपण कुठली धन्यवाद मॅडम. हरे कृष्ण कुठलीही गोष्ट जी आहे की आपण जसं भगवंताने सांगितलं किंवा जसा समज आहे की कर्माचा त्याग करायची गरज काय. जर मी मोबाईलचा त्याग केला, मी लॅपटॉपचा त्याग केला, तर दुसऱ्या दिवशीची येतं तर असं भगवंतानी छान सांगितलं की दुसऱ्या उद्या मग मी भगवद्गीता कुठे ऐकू किंवा मी याचा वापर जो आहे तो कुठल्याही गोष्टीचा उपयोग जो आहे आपल्या भौतिक प्रपंचामध्ये ह्या भौतिक सृष्टीमध्ये कुठलीही गोष्ट जी आहे तिचा जो उपयोग जो आहे तर तो कृष्ण भावना भावित जीवन जगण्यासाठी व्यतीत केला तर निश्चित त्याचा काय आहे तो त्याग जो आहे तो त्याग राहत नाही आणि आपण त्याच्यासाठी आपण ते जीवन व्यतीत करतो. पण जर तेच आपण आता मी सांगितलं आणि त्यातलं तुम्ही लोकांनी सांगितलं की भगवद्गीता म्हणजे मी मोबाईल आता वापरणार नाही, मग बसच. मग तो अपूर्ण त्याग झाला की नाही. उद्या कुठे तुम्ही भगवद्गीता ऐकणार किंवा हेच 18 दिवसाचं सेशन नाही, अजून पुढचे टप्पे आहेत किंवा अजून वेगळ्या काही गोष्टी आहेत की त्याच्यामुळे आपण आपली जी जडणघडण किंवा आपण जे अध्ययन करणार आहोत ते कसं होणार आहे, हो की नाही. आणि इथे आपल्याला एक पलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य ह्या दोन संकल्पना आहेत की युक्त वैराग्य जे आहे की प्रपंच करता करता परमार्थ साधणे ते आहे युक्त वैराग्य. आणि पलगू वैराग्य असं आहे की सर्व गोष्टींचा त्याग करायचा, हिमालयात जाऊन बसायचं. पण हिमालयात मन लागतंय कुठे, ते झालं पलगू वैराग्य. मनामध्ये इंद्रिय इच्छा ज्या आहेत त्या कुठेतरी डोकं पाहतात किंवा कुठेतरी आपण एक आठवडा, एक महिना, 6 महिने आपण तिथं व्यतीत करू शकतो. पण नंतर हळूहळू पुन्हा आपल्याला या भौतिक गोष्टींचा, आपल्या प्रपंचाचा, आपल्या कुटुंबियांचा, आपल्या मित्रमैत्रिणींचा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या कुठेतरी मनामध्ये त्यांच्याबद्दलच्या भावना निर्माण होतात किंवा कुठेतरी त्यांची आठवण येते. हे सगळं जे आहे मग मिथ्याचार झाला की नाही हा. त्यामुळे युक्त वैराग्य जे आहे किंवा भक्तियुक्त कर्म जे आहे ते श्रेष्ठ आहे असं कुठेतरी भगवंत सांगता आहे. आणि मग आपण लगेच पुढे बघणार आहोत. नेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्बंधो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वेतापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. परिणामाचा त्याग करा, कृतीचा नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत काय सांगता आहे, जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा फळाचीही अपेक्षा करत नाही आणि असा जो द्वैतातून मुक्त झालेला आहे. मग द्वंद्व काय आहे किंवा द्वैत काय आहे तर आपण पाहिलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते पूर्ण अवतार आहेत आणि आपण अंश आहोत. म्हणजे आपल्यामध्ये जी चेतना आहे, आता आपलं शरीर जे आहे ते आपल्याला माहिती आहे की ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म शरीर जे आहे, जड शरीर ज्याला आपण जड देह म्हणतो तो पंचमहाभूतांनी बनलेला आहे. सूक्ष्म शरीर जे आहे ते बुद्धी, मन आणि मिथ्य अहंकार याच्याने बनलेलं आहे. तर आणि ह्या शरीराला चेतना देणारा कोण आहे तर तो भगवंताचा अंश आहे आणि परमात्मा सुद्धा आहे, हो की नाही. आणि याच्या संयोगाने हे शरीररूपी यंत्र किंवा हे देहधारी जीव आपला आत्मा जो आहे तो त्या देहधारी जीवाचा आनंद घेत आहे किंवा तर आपण भगवंताचा अंश असल्यामुळे त्यांच्यातले जे गुण जे आहेत ते आपल्यामध्ये आहेत. पण काय आहे की आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे, ह्या 3 गुणांच्या संपर्कात आल्यामुळे, त्याच्या नियंत्रणातेखाली आल्यामुळे कुठेतरी काय होतं की आपला तो देहधारी आपला जो आत्मा जो आहे किंवा आपला जो अंश जो आहे त्याचं कुठेतरी तो काय म्हणू शकतो तो बद्ध झालेला आहे किंवा कुठेतरी त्याच्या भोवती त्या भौतिक सृष्टीचा, भौतिक प्रकृतीचा भ्रम तयार झालेला आहे. आणि त्यामुळे त्याचा जो मूळ स्वभाव जो आहे, जो भगवंताचा अंश आहे आणि त्यामुळे आपण भगवंताची सेवा केली पाहिजे. जो नित्य आपण सेवक आहोत भगवंताचे, हे कुठेतरी तो विसरलेला आहे. आणि मग त्यामुळे काय होतं की तो या भौतिक कर्मामध्ये किंवा हा देहधारी जीव आणि त्याला मिळालेली जी इंद्रिय जी आहेत तर ते इंद्रिय विषय आणि त्याच्या ज्या इच्छा किंवा ह्या देहाच्या इच्छा पूर्ती करताच
तो कर्म करत राहतो. मग कधी कधी त्याच्याच कर्माचा त्याला कंटाळा येतो, की हे काय माझ्या वाटेला आलेलं आहे, किंवा फळांसाठी तो त्या फळांमध्ये तो आसक्त होतो, की मी हे केलं तरी मला काय शेवटी मिळालं, असा तो आसक्त होतो. पण जेव्हा अद्वैताची भावना असते, तेव्हा काय होतं, की तो त्या गुणांचाही आपण भगवंताचे अंश आहोत आणि त्यामुळे पण कुठल्याही आपल्याला फक्त काय करायचं आहे, कृष्ण भावना भावित कर्म करायचं आहे. परिणाम काहीही असो, त्यामुळे त्याच्या कर्माचं काय होतं, अकर्म होतं. आणि मग शेवटी काय होतं, की असा जो जीव आहे, ज्याला जो द्वैतापासून मुक्त झालेला आहे किंवा जिथे अद्वैताची भावना आहे, त्या तो निश्चितच त्याचा तो स्वतःचा उद्धार करू शकतो. पण ज्याच्यामध्ये मुळातच आपल्या ह्या तो बद्ध जीव आहे, त्यामुळे त्याच्या परिणामांना त्याला सामोरं जावंच लागतं आणि मग पुन्हा तो काय करतो, की जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो. आणि म्हणून भगवंत पुन्हा एकदा आपल्याला सांगत आहेत, की तुम्ही कर्म करा, कृती करा, पण तुम्ही परिणामांचा त्याग करा. म्हणजे निश्चितच तुमच्या कर्माचं नकळत किंवा तुमच्या कळत-नकळत कधी अकर्म होईल तुम्हाला समजणार नाही. एक लक्षात ठेवायचं आहे किंवा एक ज्ञानयोगामधून किंवा आपण जे आपला प्रत्येक अध्याय घेतल्यावर आपण काय सांगितलेलं आहे भगवंतांनी, आपण भगवंताचा अंश आहोत. त्यामुळे त्यांचे गुण आपल्यामध्ये आलेले आहेत. पण परिणाम जे आहेत, कारण की आत्म्याला जीवाला काय केलेलं आहे, जीवाला इच्छा व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्यामुळे परिणामांचं जे आहे, जे परिणाम असतात, त्या इच्छेचे जे परिणाम असतात, तर ते त्या जीवाला भोगावे लागतात. आणि म्हणून भगवंतांना जर आपण स्मरून किंवा भगवंतांच्या आनंदासाठी कर्म केलं, तर त्या कर्माचं अकर्म होतं आणि निश्चितच आपला मुक्तीचा मार्ग मोकळा होतो, आपला उद्धार होतो. आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे. हरिदास ठाकूर ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. हरिदास ठाकूर मूळचे काझी म्हणजे मुस्लिम होते आणि ते पण कृष्णांचे खूप मोठे भक्त होते. मोठे भक्त म्हणजे कशी, की मी तुम्हाला कालच्या अध्यायात किंवा परवाच्या अध्यायात आपण बोललो की नाही, एक माळ तरी 16 अक्षरी मंत्र जपला पाहिजे, हो की नाही? आणि 108 वेळा म्हणायचा 16 अक्षरी मंत्र. हरिदास ठाकूर असे होते, की ते एकदा 1 वेळा नाही, 2 वेळा नाही, ते दिवसातनं 3 लाख वेळा हा 16 अक्षरी मंत्र, महामंत्र म्हणत होते. त्यांना नामाचारी सुद्धा म्हणत होते चैतन्य महाप्रभू आणि भगवंतांचे भक्त होते. पण ते काझी असल्यामुळे, मुस्लिम असल्यामुळे त्यांच्या गावामध्ये जो कोणी जे होते म्हणजे इतर मुस्लिम जे होते किंवा त्या गावाचा जो काझी होता, त्याला ते काही पटत नव्हतं आणि त्याला तो जे ही काही कृष्ण भक्ती करतो आहे, याच्यापासून त्याला कसं बाजूला सारायचं याच्यासाठी तो सतत प्रयत्नशील असायचा. आणि मग एकदा असंच झालं, की त्यांनी काय केलं, की काय करायचं, काय करायचं? मग वेगवेगळे प्लॅन करायचे त्याच्या विरुद्ध. असं त्याचं नेहमीच असायचं. मग एकदा ते एका वेश्यास्त्रीला जाऊन भेटले आणि तिला सांगितलं, की हे जे काही दिवसभर जे काही मंत्र वगैरे काही म्हणत आहेत, तर त्यापासून त्याला बाजूला सारायचं आहे किंवा त्याचं लक्ष विचलित करायचं आहे. मग ती वेश्यास्त्री म्हणाली, "एवढंच ना? मी करते" म्हणून. आणि मग ती छान नटून-थटून तिकडे त्या हरिदास ठाकूर ज्या त्यांच्या त्या कुटीत जिथे बसलेले होते, तिथे मंत्र म्हणत होते, तिथे ती गेली. व्हरांड्यात उभी होती आणि तिने त्यांना आवाज दिला आणि सांगितलं, की "मला तुमच्याशी भेटायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे." अ, हरिदास ठाकूरांनी तेवढा मंत्र पूर्ण केला आणि म्हणाले, की "तुम्हाला थोडं थांबावं लागेल, कारण की माझा रोजचा जेवढा मंत्र असतो, तेवढा म्हटल्याशिवाय मी काही तुमच्याशी बोलू शकत नाही. आत्ता माझ्याकडे वेळ नाही. माझं म्हणून झालं, की मग आपण बोलूया." आणि मग ती संध्याकाळी आलेली होती. मग संध्याकाळची रात्र झाली. रात्रीची सकाळ झाली. दुसरा दिवस उगवला. हरिदास ठाकूरांचा परत दुसऱ्या दिवशीचा संकल्प सोडला होता ना, त्यामुळे रोज तेवढा त्यांचा नामजप करणं त्यांना कटिबद्ध होते आणि त्यामुळे ते करत परत बसले. पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ही आली. पुन्हा तेच, की यांचा नामजप सुरू आहे आणि ही आपली परत व्हरांड्यात वाट बघते आहे. तिसरा दिवस उगवला. पुन्हा तेच. मग काही तिच्याकडनं राहिलं नाही. आणि मग शेवटी चौथ्या दिवशी तिने विचारलंच, की "तुम्ही नेमकं काय करता आहात, की माझ्याकडे
तुम्हाला बघायला, माझ्याशी बोलायला वेळ नाही. किती लांबून लांबून लोक माझ्याकडे येतात माझ्या भेटण्यासाठी. त्यांची इच्छा असते, पण मी स्वतःहून तुमच्याकडे आलेली आहे आणि तुम्हाला माझ्याकडे बघायला बोलायला वेळ नाही. तर हरिदास ठाकूर म्हणाले की मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती. तर तुम्ही एक काम करा, मी उत्तर देईल, पण त्याच्यासाठी तुम्हाला या उंची वस्त्राचा, या अलंकाराचा तुम्हाला त्याग करावा लागेल. ते सगळं तुम्ही तुमच्याकडे जेवढे उंची वस्त्र आहेत, जेवढे अलंकार आहेत, तुम्ही दान करा. त्याच्यानंतर तुमचे हे जे केश आहेत त्याचंही तुम्ही दान करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला भगवं वस्त्र परिधान करायचं आहे. आणि हे सगळं जर तुम्ही करायला तयार असाल तर ते करा आणि माझ्याकडे या. मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल. आणि मग ती वेश्यास्त्री जी आहे ती खरंच घरी गेली. तिने आपले सगळे वस्त्र अलंकार सगळे दान केले, आपलं केशकर्तन केलं, भगवे वस्त्र परिधान केले आणि ती हरिदास ठाकूर यांच्याकडे आली. हरिदास ठाकूरांनी मग तिला सांगितलं की ही तुळशीची माळ आहे, ही माळ आहे आणि याच्यात 108 मणी असतात वगैरे सगळं सांगितलं. हा 16 महामंत्र आहे आणि हा मंत्राचा तुम्ही जेव्हा जप करायला लागाल तेव्हाच तुम्हाला तो तो जो आनंद जो आहे, जो मी उपभोगतो आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकाल. आणि मग हा फरक कसा पडला किंवा त्याच्यासाठी आपल्याला तर म्हणजे त्या आणि ती वेश्यास्त्री जी होती ती ते म्हणायला लागली. आणि कालांतराने काही दिवसांनी हरिदास ठाकूर तिकडनं निघून गेले आणि ती जी कुटी जी होती तिथं ती वेश्यास्त्री जी आहे ती मंत्र म्हणती आहे आणि मंत्र म्हणता म्हणता तिची वैष्णवी झाली आणि ती भगवंतांची भक्त झाली, तिचा उद्धार झाला. पण हे केव्हा शक्य झालं किंवा हे कसं शक्य झालं? कारण ती, आपण म्हणतो लवमात्र साधू संग. लवमात्र म्हणजे काय की आपण पापणी लावणे म्हणतो बघा. म्हणजे अगदी सेकंदाचा फ्रॅक्शन एवढा भाग जो असतो की म्हणजे तर तेवढ्या भागामध्ये म्हणजे तेवढ्याच्या याच्यामध्ये सुद्धा आपली पापणी जी आहे म्हणजे तेवढाच तो कालावधी असतो. मग हा साधू संघ किंवा म्हणजे हे जे हरिदास ठाकूरांची जी साधना होती, त्याचा जो ऑरा जो होता की त्याचा प्रभाव असा पडला की त्या वैष्णव स्त्रीवर परिणाम झाला, तिच्यामधला सात्विक भाव जागृत झाला आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ती करायला उद्युक्त झाली आणि शेवटी तिने तिचा उद्धार करून घेतला. हळूहळू तिच्यामध्ये बदल झाला आणि ती वैष्णवी झाली. म्हणजे साधूंचा संघ म्हणजे आपण काय कर्म करतो आहे, जिथे जर कृष्ण भावना भावित असेल, ती समर्पणाची भावना असेल, म्हणजे आपण जेव्हा भगवंत सांगतात की तुम्ही कृष्ण भावना भावित कर्म करा, तुमची अंतर्बाह्य शुद्धीकरण होत जातं. आणि आपण लगेच पुढे बघूया. भगवंत सांगता आहेत, ब्रह्मण्याधाय कर्माणि संग त्यक्त्वा करोति या लिप्यन्तेन स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. एक मिनिट, चष्मा. मी वाचू का? वाचा वाचा. चालेल. ओके ओके. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. मग इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की आपण आता ती गोष्ट पण ऐकली, हो की नाही? कसं शक्य आहे या भौतिक प्रकृतीमध्ये आपण, आपला जो आत्मा जो आहे तो बद्ध आत्मा आहे आणि त्यामुळे आपल्याला ज्या प्रलोभन आहे, जी भौतिक प्रकृतीची जी आसक्ती आहे, भौतिक प्रपंचाची जी आसक्ती आहे, आणि मग आपण कसं कर्म करायचं, तर इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही त्याच्यासाठी उदाहरण पण दिलेलं आहे की कमळ बघा, आपल्याकडे कमळाचं फूल आहे, कमळाचं पान आहे, ते पाण्यामध्ये असतं, पाण्यामध्येच वाढतं. कुठे कुठे पाण्यात असतं, कुठे कुठे चिखलात असतं. पण त्या चिखलाचा किंवा त्या पाण्याचा त्या कमळावर किंवा त्या पानावर प्रभाव पडतो का? कधी असं आपण पाहिलंय का की चिखलात चिखलात उगवलेलं कमळ त्याला सगळीकडे चिखल माखलेला असतो, असं आपण कधी कमळाचं फूल पाहिलेलं आहे का? नाही. नाही की नाही? मग अशाच पद्धतीने जरी आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, ह्या अपरा प्रकृतीमध्ये जरी आपण आहोत, काही कारणास्तव आपला जीव जो आहे तो इथे आलेला आहे, त्याने कुठला देह धारण केलेला आहे आणि त्या देहाची जी इंद्रिय जी आहेत त्याचा तो उपभोग जरी घेत असला तरी आसक्तीशिवाय कर्तव्य जर त्याने केलं
तर आणि समर्पित भावनेने कृष्ण भावना भावित कर्म केलं तर निश्चितच आपण जरी ह्या भौतिक जीवामध्ये असलो, भौतिक प्रकृतीमध्ये असलो, जरी ह्या ब्रह्मांडामध्ये स्थित असलो, तरी सुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा असं या कमळाला जसा चिखलाचा स्पर्श होत नाही, तसा आपल्यातला जो सात्विक भाव जो आहे, आपल्या जीवाचा जो अं, नित्य भाव आहे, आपल्या जीवाचा नित्य धर्म काय आहे, की भगवंताची सेवा करणं, भगवंताचा सेवक असणं. तर ते आपण विसरत नाही आणि मग निश्चितच आपलं जे कर्म जे असतं ते अकर्म होतं, ते कृष्ण भावना भावित कर्म होतं. त्याच्यासाठी भगवंतांनी इथे आपल्याला कमळाचं उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे भगवंत आपल्याला करायलाही सांगतात आणि मग कुठे-कुठे आपल्याला प्रश्न पडतो की नाही, हे कसं शक्य आहे? मग त्याच्यासाठी भगवंत आपल्याला अशी उदाहरणं सुद्धा देतात आणि तसंच एक कमळाचं उदाहरण दिलेलं आहे. इथे आपण एक प्रभुपाद यांचं सुद्धा उदाहरण बघू. अमेरिकेत गेले होते. अमेरिकेत ते हिप्पीज बरोबर राहत होते. बघा आपल्याकडे आणि तरीही त्यांचा कुठलाही परिणाम झाला नाही प्रभुपाद यांच्यावर. म्हणजे ते एकटे होते, एकटे गेले. कोणाकडे राहायचं माहित नाही, कुठे राहायचं माहित नाही. एकटे गेले, पण त्यांनी अनेकांना प्रभावित केलं आणि ते अनेक होते, पण त्यांचा प्रभाव त्यांच्यावर पडला नाही. बघा आपण विचार करा, आपण जर फॉरेनमध्ये 1 वर्षासाठी गेलो, तर आपल्यामध्ये किती आमूलाग्र बदल होईल, हो की नाही? आपण त्याला मेकओव्हर वगैरे असे काहीतरी गोंडस शब्द वापरत असतो. प्रभुपादांनी त्यांचाच मेकओव्हर केला. त्यांनाच कृष्ण भावना भावित कर्म करायला सांगितलं. इस्कॉनची स्थापना केली. तो वटवृक्ष त्यांनी तिथे लावला आणि आज आपण फळं खातो आहे. ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत आपण. आपण लगेच पुढे जाणार आहोत. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिश्चैव श्वापके च पांडिता समदर्शिना. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो ज्ञानाने समृद्ध झालेला आहे किंवा जो विद्वान आहे, जो पंडित आहे, तर इथे भगवंत सांगता आहेत की मग देह कुठलाही असो, ते वेगवेगळे वस्त्र आहेत ना, 84 लक्ष योनी आहेत. मग तो मानव असेल, तो पक्षी असेल, तो गाय असेल, मासा असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, वृक्ष असेल, कुठलाही देह असेल, पण त्याच्यामध्ये स्थित कोण आहे, चेतना कोणाची आहे? परमात्म्याचा अंश आहे, म्हणजे आत्मा आहे आणि परमात्मा तर सर्वत्र स्थित आहे, हो की नाही? म्हणजे आत्म्याचं क्षेत्र फक्त तो तेवढा जीव असला, सॉरी तो तेवढा देह असला, तरी परमात्मा सर्वत्र आहे की नाही? आणि ही जी ज्याला समज आहे किंवा ही जी दृष्टी जी आहे, तर प्रत्येकाकडे समान दृष्टीने बघतो आहे की हा परमेश्वराचा अंश आहे, हा परमेश्वराचा अंश आहे. तर असा जो आहे तो समान दृष्टीने बघतो आहे. त्याला ब्रह्मभूत किंवा ब्रह्मस्तर असं सुद्धा म्हटलेलं आहे. असा जो आहे तो विद्वान आहे, जो पंडित आहे, की त्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, जो ज्ञानाने समृद्ध झालेला आहे, ते ज्याला दिव्य दृष्टी किंवा हे दिव्य ज्ञान ची अनुभूती जी आहे ती हीच आहे की तो प्रत्येकाकडे जे देहधारी जीव, मग 84 लक्ष योनी आहेत, वेगवेगळी वस्त्र परिधान केलेली आहेत. कोणाचं पक्षाचं असेल, कोणाचं कुत्र्याचं असेल, कोणाचं माणसाचं असेल, पण हे हे काय आहेत? परमेश्वराचे अंश आहेत आणि ही समान दृष्टी आहे. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, येही संस्पर्शजा भोगा दुःखा योनय एवते या आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो बुद्धिवान व्यक्ती असतो तो कुठल्याही म्हणजे कुठलाही देह, कुठलाही वस्त्र परिधान केलं तरी मग काय असतं की प्रत्येक देहाचे आपापले इंद्रिय असतात. कुठली कुठली इंद्रिय जी असतात ती प्रगल्भ असतात. आता आपल्याकडे इथे वेगवेगळी उदाहरणं आहेत. तर इथे एका भुंग्याचं उदाहरण आहे बघा. जे लाईटाचे किडे वगैरे म्हणतो बघा आपण, साधारण दिवाळीच्या दरम्यान असतात ते. आपण भरपूर लाइटिंग करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळा तो किड्यांचा सडा पडलेला असतो. म्हणजे ते किडे त्या लाईटाकडे, त्यांच्या त्या किड्यांची दृष्टी, विजन जी आहे ती ते ते जे ज्ञानेंद्रिय जे आहे, डोळे जे आहेत ते प्रभावित आहेत आणि ते त्या लाईटाकडे आकर्षित झाले. पण मग काय झालं? त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे त्यांनी दुःख ओढवून घेतलं की नाही. हरणाची शिकार कशी करतात माहितीये? हरिण जो असतो ना,
त्याला ना आवाज म्हणजे म्युझिक संगीत खूप आवडतं. तर बासरी वादन वगैरे असं लावतात आणि मग त्या दिशेने ना तो हरिण पळतो आणि मग त्याची शिकार होते. त्याच्यानंतर एक भुंगा असतो, तर त्याला वास, गंध, तर त्याच्याने तो पुढे जातो आणि मग काय होतं त्या कमळाने त्याचा तो असा मिटला, की ते कमळ पुष्प मिटलं, की तो भुंगा आतल्या आत गुदमरून मरतो. म्हणजे पुन्हा तो काय आहे, की दुःख ओढवून घेतो. आपण मासा गळाला लागलं म्हणतो की नाही? आपण काय करतो की तो काहीतरी त्याचं खाद्य जे आहे ते त्याला लावतो, गळाला लावतो आणि मग तो मासा बरोबर त्या खाद्याच्या मागे-मागे येतो आणि काय होतं, तो पकडला जातो आणि पाण्यातनं एकदा बाहेर काढला, की मग तो तडफडून त्याचा मृत्यू होतो. हत्तीची शिकार कशी करतात? तर नर हत्ती असेल, तर मादी हत्तीला ट्रेन केलं जातं आणि मग तो नर हत्ती त्या मादी हत्तीच्या मागे लागतो. ती बरोबर तिला रस्ते ट्रेन केलेलं असतं, त्यामुळे बरोबर त्या रस्त्याने ती पुढे निघून जाते. पण तिथं जो एक सापळा रचलेला असतो, एक खड्डा खणलेला असतो आणि त्याच्यावर पालापाचोळा जो पडलेला असतो, तो हत्ती बरोबर त्याच्यामध्ये फसतो. त्या पालापाचोळ्यावर पाय ठेवतो आणि खाली असलेल्या खड्ड्यामध्ये तो पडतो आणि त्याला परत तो बंदी होतो किंवा त्याची शिकार होते, हो की नाही? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, की हे जे अ, हत्ती झालं, मासा झाला, हरीण झालं, तर यांची कुठलीतरी एक-एक इंद्रिय जी आहेत ती प्रगल्भ आहेत आणि त्यांनी त्या इंद्रिय उपभोगण्यासाठी त्यांनी त्याच्या मागे त्यांनी ते पळत सुटले आणि शेवटी काय झालं, की कुठल्यातरी दुःखाला त्यांनी जवळ केलं. त्यांची कुणाची शिकार झाली, कोणाचा तरी मृत्यू आला, हो की नाही? आपण मनुष्य देह मिळालेला आहे. मनुष्य देहाची 1 नाही, 2 नाही, 5 ही इंद्रिय जी आहेत ती प्रगल्भ आहेत. 5 घोडे इकडे-तिकडे सैरावैरा पळतात, तशी आपली इंद्रिय सैरावैरा पळत असतात. आणि मग बघा, ह्या प्राण्यांचं हे दुःख आहे, तर मनुष्याचं केवढं आहे, हो की नाही? म्हणजे आपण कर्म करतो आहे आणि मग त्याचा विकर्म, कर्म, विकर्म, सकर्म त्याचं क्लासिफिकेशन होतच आहे. आणि मग परत ते परिणामांसाठी आपण पुन्हा-पुन्हा पुनरपी जननम, पुनरपी मरणम आपण याच्यामध्ये या देह काय म्हणू शकतो, दुष्टचक्रामध्ये आपण अडकून पडतो आणि मग मुक्तीचा मार्ग जो आहे, तोच कुठेतरी त्याचा आपल्याला मूळ उद्देश जो आहे, तोच कुठेतरी विसर पडतो. आणि म्हणून आपल्याला भगवंतांनी एक इथे शांतीसूत्र सांगितलेलं आहे. तर त्याच्या आधी एक छोटंसं गोष्ट म्हणजे हे सांगते, की आपला हा जो जीव जो आहे, आपला हा जो जीवात्मा जो आहे, तो भगवंताची आपण म्हणू शकतो, की अंश आहे. हे आपण आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. आणि आपल्या ह्या जीवाला इच्छा करण्यासाठी भगवंतांनी तेवढी मुक्ती दिलेली आहे, तेवढी मुभा दिलेली आहे, तेवढी सूट दिलेली आहे. मग बघा, की आपल्याला नेहमी असं वाटत असतं, की कर्ता हा कोण आहे? तर कर्ता कोणतरी म्हणजे मी आहे. मी मी हे क्रिया करतो. म्हणजे आपल्याला नेहमी असं वाटत असतं ना, एक तो मिथ्या अहंकार तर आहेच आपल्यामध्ये, सूक्ष्म जीवामध्ये आणि त्यामुळे असं वाटत असतं. पण कर्ता हे कोण असतात? 3 कर्ते असतात. मग 3 कर्ते कोण आहेत? तर एक म्हणजे आपला जीव, जो इच्छा व्यक्त करतो. मग ती चांगलीही असेल, वाईटही असेल. आणि मग ती इच्छा प्रकट केल्यानंतर आपल्यामध्ये भगवंत बसलेला आहे, परमात्मा बसलेला आहे. तो एक ऑब्झर्व्हरही आहे. त्याच्याकडे आपली डेटा फाईलही आहे. आणि मग तो म्हणतो, की आपल्या जीवाने जी इच्छा जी इच्छा व्यक्त केलेली आहे, मग तो भगवंत चेक करतो, की बाबा याचं काय-काय आहे, त्याचं काय-काय बॅलन्स आहे, कर्माचा, विकर्माचा. मग ती इच्छा जी आहे, ती तो भगवंत पूर्ण करतो. म्हणजे परमात्मा पूर्ण करतो. पण ती कोणामार्फत पूर्ण करतो? तर ती त्या प्रकृतीच्या मार्फत पूर्ण करतो. म्हणजे प्रकृती ते सगळी काय म्हणू शकतो, ती सिच्युएशन जी आहे, तर ती तिथे त्या सिच्युएशनची निर्मिती करते किंवा तशा पद्धतीचं अ, काय म्हणू शकतो, पोषक वातावरण तयार होतं आणि अशा पद्धतीने आपलं जी इच्छा त्या जीवाने व्यक्त केलेली असते, म्हणजे कर्ता कोण आहे बघा, आपला जीव आहे, परमात्मा आहे आणि प्रकृती आहे. म्हणजे 3 कर्ते आहेत आणि मग त्या 3 कर्त्यांमुळे ती जी इच्छा जी आहे, ती पूर्ण होते. मग ती इच्छा कुठलीही असेल. मग आता तुम्ही म्हणाल, की मग एखादे वाईट इच्छा सुद्धा धारण करतात. कोणी चोऱ्या-माऱ्या करतं, कोणी करप्शन करतं किंवा वेगवेगळे अजून कोणीतरी काय खून-दरोडे करतं वगैरे म्हणजे असे चुकीचं कर्म करतो. पण मग त्यांची इच्छा कशी पूर्ण होते? इच्छा व्यक्त करण्याची मुभा भगवंतांनी दिलेली आहे आणि तर मग मला सांगा, की
सूर्यप्रकाश जो आहे भगवंतांसाठी, सगळे भगवंतांचे अंश आहेत, सगळे भगवंतांची लेकरं आहेत. मग आता सूर्यप्रकाश जो आहे, आता आपण किती जण आहोत, त्यातले काही आपण समजू की काही पापी आहेत, काही नास्तिक आहेत, काही आस्तिक आहेत. जस्ट फॉर म्हणजे एक्झाम्पल, आपण सगळे चांगले आहोत. पण तर ते जर मग आता पाऊस पडत असेल, तर जे दुष्ट जे आहेत त्यांच्यावर पाऊस पडणार नाही आणि जे फक्त चांगले आहेत, सद्गुणी आहेत, त्यांच्यावर पाऊस पडेल असं होईल का? किंवा सूर्याचा प्रकाश आहे, सूर्यप्रकाशापासून जे डी विटॅमिन मिळतं, सूर्य असं म्हणतं का, की हे दुष्ट पापी नशा आहेत, त्यांना काही मी डी विटॅमिन देत नाही, त्यांना काही मी सूर्यप्रकाश देत नाही आणि मी यांना देतं, असं होतं का? होतं का? हो की नाही? हरे कृष्ण. नाही. नाही. हो की नाही? हे सगळ्यांना समान दृष्टीने किंवा समानतेने तेवढाच सूर्यप्रकाश मिळतो. पाऊसही सगळ्यांसाठी पडतो. त्यामुळे परमात्मा जो आहे, प्रत्येक अंश जो आहे, प्रत्येक जो जीव जो आहे, तर त्याने जी इच्छा दिलेली आहे, त्याचं जर पूर्वसंचित जर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तर तेवढं ते असेल, तर ती इच्छा पूर्ण करण्याची त्याला ती मुभा जो आहे किंवा त्याला जे अप्रूव्हल जे आहे, आपल्या भाषेत सांगायचं झालं, तर ते तो परमात्मा देतो. मग ती इच्छा चांगली असेल किंवा वाईट असेल आणि म्हणून 3 कर्ते आहेत किंवा ती अशा पद्धतीने जी इच्छा किंवा आपण एखादं जे कर्म जे आहे, ते जे भौतिक दृष्टी किंवा आसक्ती जी आपली निर्माण होते, वासना जी निर्माण होते, ती अशा पद्धतीने ती पूर्ण होते. आणि मग आपण काय होतं, की आपण त्या असंख्य इच्छा आणि असंख्य काय म्हणू शकतो ह्या प्रलोभनांच्या मागे धावतोय. आपण सुखाचा शोध, आपण प्रत्येक जण कुठल्यातरी आनंदाचा आणि सुखाचा शोध घेत असतो. चला ह्या वीकेंडला काय करू, फार बोर होतोय, तेच सकाळी उठा, ऑफिसला जा, परत संध्याकाळी या, परत तोच रहाटगाडा, परत ज्या घरातल्या बायका ज्या असतात, की ज्या गृहिणी असतात, तर त्यांना सकाळी उठल्यापासून याचा नाश्ता, याचं जेवण, प्रत्येकाच्या वेळा सांभाळा आणि पुन्हा तेच रुटीन आणि मग त्या रुटीनला कंटाळून आपण काहीतरी कुठल्यातरी असं समाधान कुठल्यातरी आनंदाच्या शोधात आणि मग एकदा आपण कुठल्यातरी वीकेंडला जातो, पण पुन्हा एक 8-15 दिवसांनी, महिन्याभराने असं वाटतं, "अरे यार, कुठेतरी गेलं पाहिजे." हो की नाही? म्हणजे आपण ते कुठल्यातरी सुखाच्या किंवा आनंदाच्या, शांततेच्या शोधात असतो आणि त्याचं उत्तर आपल्याला 5व्या अध्यायात भगवंताने दिलेलं आहे. "भोक्तारं यज्ञ तपसां सर्व लोकै महेश्वरम् सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मा शांतिमृच्छति." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्राचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे, सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश म्हणजे भोक्तारम. भोक्ता कोण आहे, की आपण जो आनंद घेणारा असा आहे, बरोबर? मग सगळे यज्ञ जे आहेत, यज्ञ, तपस्या याचा आनंद घेणारा कोण आहे? तर सर्व लोकै महेश्वरम, तो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. तो परमात्मा आहे. आणि मग असा जो परमात्मा आहे, असा जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे, तो आपला कोण आहे? तर सुहृदं सर्व भूतानां, म्हणजे हे सगळे जे भूत आहेत, हे जे सगळे ब्रह्म किंवा हा जो आत्मा जो आहे, हे सगळे जीव जे आहेत, त्यांचा तो मित्र आहे. आणि म्हणजे आपण जे काही कर्म करतो आहे, तर त्याचा आनंद घेणारा भोक्तारम कोण आहे? तर तो भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि मग ते भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? तर ते आपले मित्र आहेत. आणि त्यांच्या आनंदासाठी आपल्याला करायचं आहे. मग त्यांच्या आनंदासाठी करायचं म्हणजे आपलं हे कुठेतरी मान्य केलं पाहिजे, की हा आपला विश्वास असला पाहिजे, की आपला जो कर्म जे आहे ते कृष्ण भावनाभावी केव्हा होईल, की भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते पूर्ण आहेत. ते पूर्णावतार आहेत किंवा आपण म्हणू शकतो, की त्यांचे आपण अंश आहोत आणि त्यांच्या ठायी आपल्याला काही करायचं आहे. मग आपण जे काही कर्म करू, त्यांच्यासाठी आपल्याला करायचं आहे. आणि मग ते कोण आहे? तर ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. म्हणजे आपण बघा, की जर आपण वृक्ष असेल, तर त्या वृक्षाच्या झाडाला आपण पाणी देतो का नाही? आपण मुळाला पाणी दिलं, की आपोआप त्या सगळीकडे वृक्षाला सगळीकडे पाणी पोहोचतं की नाही? मग सगळीकडे जर पाणी पोहोचायचं असेल, तर आपल्याला वृक्षाच्या मुळाशी पाणी दिलं तर चालेल. मग ह्या भौतिक जगाचं जे मूळ जे आहे, जे भगवान श्रीकृष्ण आहे, जे तिन्ही लोकांचे स्वामी आहेत,
आणि आपण जे काही यज्ञ, तपस्या, जे दान जे काही करणार आहोत ते त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टतेसाठी केलं किंवा त्यांना समर्पित केलं, फळाची अपेक्षा नाही केली, तर ते निश्चितच आपले मित्र होतात. ते आपले मित्र आहेत. सुहृदं सर्वभूतानां, ते आपलं नेहमी चांगलं हित बघत असतात. आपल्यातला तो सात्विक भाव जो आहे, ह्या सगळ्या गोष्टी केल्याने जागृत होतो आणि निश्चितच आपल्याला एक आनंद मिळतो, एक शांती मिळते. आणि मग आपण आपल्याला ही जी भौतिक दुःख जी आहेत, या भौतिक वेदना याच्यातून आपला क्रमशः उद्धार होतो. आणि मग आपण उगाचच त्या सुखाच्या, आनंदाच्या शोधात न फिरता आपण कृष्ण भावना भावी जीवन जेव्हा आपण जगायला सुरुवात करतो, तेव्हा जो आनंद जो आहे, तो निश्चितच एका परमानंदासारखा आनंद आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगता आहेत पुन्हा एकदा, की भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोकै महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती मृच्छती. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे, की अर्जुनाचा प्रश्न आहे, की संन्यास की कर्मयोग? त्याच्यात भगवंत सांगता आहेत, की कर्मयोग विशिष्यते. आणि मग ते कर्म कसं असलं पाहिजे? तर निष्काम कर्म असलं पाहिजे. ते त्याचं फळ जे आहे, ते भगवंताला समर्पित केलं, आपण अकर्म केलं, तर निश्चित आपण त्या कर्माच्या बंधनात अडकणार नाही. आणि जेव्हा जर आपण कर्माच्या बंधनात अडकलो नाही, तर क्रमशः आपला उद्धार निश्चित आहे. आणि त्यासाठी भगवंताने एक शांती सूत्र सांगितलेलं आहे, एक फॉर्म्युला सांगितलेला आहे, की आपण आपलं कर्म, कृष्ण भावनाभावित कर्म जर करायचं असेल, तर मुळात कर्ता कोण आहे? तर भगवान श्रीकृष्ण आहे. त्याने त्याची योजना आहे. मी फक्त त्या योजनेचं पालन करतो आहे. आणि मग त्याच्याच आनंदासाठी, त्याच्या संतुष्टतेसाठी मी माझं कर्म करतो आहे. मग त्याच्यासाठी आपला जो काही अभ्यास असेल, आपलं ऑफिसचं काम असेल, जे काही घरातलं काम आहे, तुम्ही स्वयंपाक करता आहात, तुम्ही जे काही करता आहात, तुम्ही पाहुणे आले त्यांचं पाहुण्यांचा पाहुणचार करता, म्हणजे जे काही करता आहे, छोट्या-छोट्या गोष्टी असतात, तर त्या भगवंताच्या आनंदासाठी करा आणि निश्चितच तुम्हाला आनंद मिळेल, शांती मिळेल. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.